रेकॉर्डिंग करायचं राहिलं तर एनिवे मी सुरू करते. एनिवे आपण तिसरा अध्यायच आहे. पहिल्या 2 अध्यायाचंच मी आतापर्यंत बोलली, त्यामुळे हरकत नाही. तर अशा या संदिग्ध बघा, जसं मी म्हंटल की मग अर्जुनाला कुठल्याही प्रकारे गोंधळात टाकायचं नव्हतं, पण हे जे ज्ञान आहे हे सामान्य माणसापर्यंत कुठल्याही इनकन्व्हिनियन्स नाही तर कुठलाही विपर्यास न करता ते त्याचा स्वीकार करू शकेल अशा प्रकारचे त्या शब्दांची मांडणी करायची होती. आणि दुसऱ्या शब्दात सांगायचं तर गांभीर्याने आणि प्रामाणिकपणे भगवद्गीतेचं रहस्य समजून घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अर्जुन आपल्या प्रश्नांद्वारे या कृष्ण भावनेचा मार्ग मोकळा करत आहे. मग ही कृष्ण भावना काय आहे? आणि म्हणूनच अशा प्रकारे मग जाणण्यासाठी अर्जुनामार्फत आपल्याला हे जाणायचं आहे की हे कर्म करायचं आहे आणि मग या कर्मयोगाविषयी नक्की काय जाणून घ्यायचं आहे. हे जाणताना अर्जुनाने या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून यांच्या प्रश्नामार्फत हे सगळं ज्ञान आपल्यापर्यंत उघड केलं जाते. आणि हे आपण आधी याचा थोडा उल्लेख केलाच होता की ज्या बुद्धियोगाचा, कर्मयोगाचा आणि ज्ञानयोगाचं जसं आपण म्हटलं की मग ज्या प्रकारे जसं म्हटलं की बुद्धियोग म्हणजे भगवंतांनी ज्ञान दिलेलं आहे की मग तू शरीर नाही आत्मा आहेस आणि मग या आत्म्याला जरी हा आत्मा आहे तर तू त्याची काळजी करू नकोस, तू कुठल्याही प्रकारची करुणा मनात आणू नकोस. आणि हे जाणतानाच भगवंत त्याच प्रकारे कर्मयोगाविषयी पण सांगतायत की मग तू तुझं कर्म केलं पाहिजेस, तू एक क्षत्रिय आहेस आणि तू हे कर्म पूर्णपणे अगदी निर्भयपणे आणि अगदी स्वतःला पूर्णपणे झोकून देऊन हे कर्म केलं पाहिजे. मग इथे कुठेतरी गोंधळ झालेला आहे अर्जुनाच्या बुद्धीचा आणि म्हणून त्या बोलण्यामुळे त्याची बुद्धी गोंधळून गेलेली आहे. आणि म्हणून मग त्या गोंधळलेल्या स्थितीमध्ये तो अजून त्या गोष्टीला नीटपणे मग तो कुठेतरी त्या बुद्धियोगाला एक इनर्शिया म्हणजे त्याला वाटतंय की जर हे शरीर नाहीये, जर आत्मा आहे तर काय करायचं, मग मला संन्यास घेऊ दे. मग संन्यास घेतला तर काय हरकत आहे, मग मला तुम्ही संन्यास का घेऊ देत नाही आणि कशासाठी पाहिजे आहेत या राज्य करायचं आहे आणि हे सगळं. म्हणूनच मग कुठेतरी या सगळ्या प्रश्नांचा गदारोळ त्याच्या मनामध्ये झालाय. आणि म्हणून भगवंत या सगळ्यावरती अर्जुनाला पुन्हा अयोग्यपणे मार्गदर्शन करतात. आणि ते मार्गदर्शन करताना अर्जुन सांगताय लोकेस्मिन् विविधा निष्ठा. श्री भगवान वाच लोकेस्मिन् विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनां. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, मी यापूर्वी सांगितले आहे की आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्न करणाऱ्या मनुष्याचे 2 वर्ग आहेत. काही जणांना तात्विक तर्काद्वारे अर्थात ज्ञान योगाद्वारे आणि इतरांचा भक्तिपूर्ण सेवेद्वारे आत्मसाक्षात्कारी होण्याकडे कल असतो. माताजी तात्पर्य वाचायचं? तात्पर्य नका वाचू, सगळं मी सांगते. हो हरे माता. कृष्ण, धन्यवाद. आणि म्हणूनच इथे आता भगवंत सांगतायत की ज्या प्रकारे हे निष्पाप अर्जुना, मी तुला आधीच सांगितलं की आत्मसाक्षात्कारी. मग ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपण ज्या स्थिताधीर मुनीला बघितलं आणि ज्याने स्वतःच्या इंद्रिय विषयांपासून स्वतःला ज्याप्रमाणे त्याग करून स्वतःचं मन नियंत्रित करून आत्मसाक्षात्कारी की मी शरीर नाही मी आत्मा आहे हे नुसतंच जाणून न घेता ती गोष्ट आत्मसात करण्याचा प्रयत्न करणाऱ्या मनुष्यांचे भगवंत 2 वर्ग सांगतायत की जे फिलॉसॉफीच्या याने आणि जे डिवोशनच्या की ज्ञानयोगाद्वारे आणि इतरांचा भक्तिपूर्ण सेवेद्वारे. मग जे तर्क तर्क म्हणजे काय तर फिलॉसॉफी एक प्रकारचं तर्कशास्त्र आपण म्हणतो ना. आणि अर्थात ज्ञानयोगाद्वारे मग ज्यांना ज्यांना याचं नॉलेज जे नॉलेज भगवंतांनी गुह्य ज्ञान दिलं त्या गुह्य ज्ञानातून कर्मयोगाकडे कृष्ण भावनेमध्ये कर्म करणारे हे कुठेतरी आत्मसाक्षात्कारी. मग काहींना फक्त फिलॉसॉफी हवी असते तर काही पूर्ण भक्तीच्या मार्गावर आणि या भक्तीच्या मार्गालाच कशा प्रकारे आत्मसाक्षात्कारी होण्याचा तो मार्ग बनवला जातो. आणि म्हणून इथे भगवंतांनी खूप सुंदर प्रकारे हा फरक सांगितलेला आहे की आपल्याला याच तत्वाचं अधिक स्पष्टीकरण 61व्या श्लोकामध्ये पण करण्यात आलंय की हा बुद्धियोग पूर्णपणे परमेश्वरावर विसंबून राहणे आणि या प्रकारे सर्व इंद्रियांना सहजपणे संयमित केले जाऊ शकते. परंतु ज्याप्रमाणे धर्म बघा
ज्याप्रमाणे धर्म आणि तत्वज्ञान दोन्ही परस्परावलंबी आहेत, त्याप्रमाणे दोन्ही प्रकारचे योगही परस्पर पूरक आहेत. तत्वज्ञानाविरहित धर्म म्हणजे केवळ भावना आहे. मग त्याला कुठेतरी बेस पाहिजे, की जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट आचरणात आणताय, तेव्हा त्याच्या मागे कुठली तरी एक तत्वज्ञान असणं आवश्यक आहे. आणि कधी कधी ती केवळ भावना आहे किंवा कधी कधी धर्मांधता, की कोणी फक्त ब्लाइंडली ते फॉलो करते. आणि धर्म विरहित तत्वज्ञान म्हणजे केवळ मानसिक कल्पना आहे. अंतिम ध्येय हे श्रीकृष्णच आहेत. कारण जे तत्वज्ञानी प्रामाणिकपणे परमसत्याच्या शोधात आहे, ते सुद्धा शेवटी कृष्ण भावनेचीच प्राप्ती करतात. आणि हे सुद्धा भगवद्गीतेत सांगण्यात आले आहे. ही संपूर्ण पद्धती म्हणजे परमात्म्याच्या संबंधित असणारी आत्म्याची मूळ स्वरूप स्थिती जाणणे हीच आहे. तार्किक तत्वज्ञान ही एक अप्रत्यक्ष पद्धत आहे, ज्याद्वारे मनुष्य यथावकाश कृष्ण भावनेकडे येऊ शकतो. आणि दुसरी पद्धती म्हणजे प्रत्यक्षपणे कृष्ण. जरा काळजी घ्या, कोणाचे आवाज येत आहेत. तार्किक तत्वज्ञान ही एक अप्रत्यक्ष पद्धत आहे, ज्याद्वारे मनुष्य यथावकाश कृष्ण भावनेकडे येऊ शकतो. आणि दुसरी पद्धती म्हणजे प्रत्यक्ष कृष्ण भावनेमध्ये सर्व गोष्टी संबंधित पाहणे होय. या दोन्हीपैकी कृष्ण भावनेचा मार्ग हा अधिक चांगला आहे, कारण तत्वज्ञानात्मक प्रक्रियेने होणाऱ्या इंद्रियाच्या शुद्धीकरणावर हा मार्ग अवलंबून नाही. कृष्ण भावना हीच मुळी स्वतः शुद्धीकरण करणारी प्रक्रिया आहे. प्रत्यक्ष भक्तिपूर्ण सेवेद्वारे ही सहज उदात्त आहे. बघा, आता इथे हा फरक खूप सुंदरपणे भगवंतांनी समजावून सांगितलाय, की जे फक्त तत्वज्ञानाला महत्व देत आहे आणि या तात्विक ज्ञानाने स्वतःला त्या गोष्टीपासून दूर करून, की जणू काही मग संन्यास घेतला आणि मी त्या गोष्टीपासून स्वतःला जर परावृत्त केलं, तर निश्चितच मी काही गोष्टी करू शकतो, योग्य पद्धतीने करू शकतो. आणि मग ते स्वतःला कुठेतरी डॉमिनेटिंग आणि स्वतःला कुठेतरी पूर्णपणे पूर्णत्वाला नेण्याच्या प्रयत्नात असतात. परंतु तिथे कुठेतरी त्या देह शुद्धीकरणाचा, त्या आत्मा शुद्धीकरणाचा कुठेच लवलेश नसतो. कारण ती गोष्ट, ती पद्धती ही अप्रत्यक्षपणे असते, कारण ती यथावकाश मग कुठेतरी फक्त त्या शक्तीवरती आणि त्या स्वरूप स्थितीवर फक्त जाणणं, कारण फक्त तिथे फिलॉसॉफी असते हो, पण त्या फिलॉसॉफीला बेस नसतो, तिथे ज्ञान नसतं. आणि म्हणूनच जी प्रत्यक्ष कृष्ण भावनेमध्ये आहे, तो प्रत्यक्ष कृष्ण भावनेचा मार्ग भगवंतांनी सांगितलेला आहे, की तो एक इंद्रिय शुद्धीकरणाचाच मार्ग आहे. कारण ज्याने तुमच्या अंतःकरणाची शुद्धी होऊ शकते. आणि अशी कृष्ण भावना हीच मुळी स्वतः शुद्धीकरण करणारी प्रक्रिया आहे. आणि म्हणून या भक्ती योगाला भगवंतांनी जे श्रेष्ठ सांगितलेलं आहे, कर्मयोगापेक्षा सुद्धा जे आपण पुढे हळूहळू टप्प्याने जाणार आहोत, की हा भक्ती योग कसा सगळ्यात श्रेष्ठ आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला हे जाणून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे, की मग फक्त संन्यास घेतलाय आणि मी आता त्या गोष्टींपासून, मी कुठल्याही भौतिक गोष्टींमध्ये नाहीये आणि मी पूर्णपणे आता कर्मबंधनातून मुक्त होऊ शकत नाही, किंवा मी त्या गोष्टी आता टाळलेल्या आहेत म्हणजे मी आता पूर्ण त्या मार्गावरती आलोय, असं नाहीये. कारण तो कुठेतरी अर्धवटपणाचा कशा प्रकारे हे, तर ते भगवंतांनी सांगितलंय. आपण जाणूया. माताजी वाचायला आहे, केवळ कर्म न करण्याने. हरे कृष्ण. हो माताजी. हरे कृष्ण. केवळ कर्म न करण्याने मनुष्य कर्मबंधनातून मुक्त होऊ शकत नाही. तसेच केवळ संन्यासाने मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकत नाही. थोडं तात्पर्य वाचा. हो माताजी. तात्पर्य: भौतिकवादी मनुष्याचे हृदय पवित्र करण्यासाठी नेमून दिलेल्या विहित कर्माचे पालन करून शुद्ध झाल्यावरच एखादा जीवनामध्ये संन्यासाश्रम स्वीकारू शकतो. शुद्धतेशिवाय आकस्मिकपणे जीवनातील चौथ्या आश्रमाचा स्वीकार करून सिद्धी प्राप्त होऊ शकत नाही. प्रायोगिक तत्वज्ञानी तत्वज्ञानी लोकांनुसार केवळ संन्यासाश्रम स्वीकारल्याने किंवा सकाम कर्मातून निवृत्त झाल्याने मनुष्य त्वरित नारायणप्रमाणेच होतो. परंतु श्रीकृष्ण या तत्वाला मान्यता देत नाही. हृदय शुद्धीशिवाय संन्यास हा सामाजिक व्यवस्थेमध्ये केवळ गोंधळ निर्माण करतो. या उलट आपले विहित कर्म न करता
एखादा जर भगवंतांच्या दिव्य सेवेचा स्वीकार करीत असेल तर त्याने या मार्गामध्ये केलेल्या कितीही प्रगतीचा स्वीकार भगवंत करतात. म्हणजे बुद्धियोग स्वल्प अल्पमस्य धर्मस्य त्रायते त्रायते महतो महतो भय. या तत्वांच्या अल्पशा पालण्यानेही एखादा महान संकटातून पार होऊ शकतो. हरे कृष्ण हरे कृष्ण. इथे भगवंतांनी बघा, आणि म्हणूनच की फक्त संन्यास घेतलाय, आणि म्हणूनच इथे भगवंत सांगतायत की बुद्धियोगापेक्षा कसा कर्मयोग श्रेष्ठ आहे. आणि म्हणूनच नुसतं आपल्या चौथ्या आश्रमाचा स्वीकार करून की मी सगळं आता माझं सगळं झालेलं आहे आणि मी आता हिमालयात जातो आणि संन्यास घेतो की मला सिद्धी प्राप्त होणार आहे, नाही. या प्रायोगिक तत्वज्ञानी लोकांनुसार हा संन्यासाश्रम स्वीकारणं या गोष्टीला भगवंत मान्यता देत नाहीत. भगवंत इथे कर्माला मान्यता देतात. भगवंत कर्माचं महत्व सांगतात. हृदय शुद्धीशिवाय त्या फक्त काही गोष्टींचं, भौतिक गोष्टींना टाळण्यासाठी म्हणून तो कर्मातून आपलं परावृत्त व्हायचं आणि आपल्या जबाबदाऱ्यांपासून हटायचं, या गोष्टीला भगवंत मान्यता देत नाहीत. पण हेच, आणि म्हणून जर हृदय शुद्धीशिवाय केलं, अंतःकरणाच्या शुद्धीशिवाय केलं, तर त्याच्यात कुठलाही पोकळपणा आहे तो सगळा, आणि तो फक्त गोंधळच निर्माण करेल. तो फक्त ढोंगीगिरी आणि भोंदूगिरीच दाखवेल. पण तेच जर आपलं कर्म एखाद्याने योग्यपणे, जर विहित कर्म असेल आपलं, आणि ते कर्म जर थोड्याफार प्रमाणामध्ये कमी जास्त केलं, पण भगवंतांच्या सेवेमध्ये आणि भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये जर स्वतःला अर्पण करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे इथेच कुठेतरी जे कर्म करायचे ते भगवंतांच्या सेवेमध्ये करायचं आहे. आणि म्हणूनच अशा मार्गामध्ये केलेल्या प्रगतीचा स्वीकार भगवंत प्रत्यक्ष सांगतात. आणि म्हणून ज्या आधीच्याही अध्यायामध्ये आपण बघितलं की तो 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 जो उंदीर मामा आहे, तो त्या वातीला वाचवण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याला कुठेतरी ती खायला हवं असतं, त्याला चेरी वाटत असते. परंतु भगवंत हे कसं घेतायत? भगवंत हे भगवंतांची सेवा म्हणून घेतायत. त्या खारुताईनी पण एवढूस श्रीराम म्हणून तिच्या ह्यानी केलं, पण तिची सेवा सुद्धा भगवंतांपर्यंत पोहोचलेली आहे. आणि म्हणूनच थोडक्यातलं थोडकं केलेलं कर्म सुद्धा निश्चितच एखाद्या भयानक संकटापासून त्या मनुष्याची आणि त्या व्यक्तीची सुटका करू शकतं. आणि म्हणूनच अशा कृष्ण भावनात्मक कर्माला भगवंतांनी महत्व दिलेलं आहे. आणि म्हणूनच इथे भगवंत सांगतात की बुद्धियोगापेक्षा कर्मयोग हाच श्रेष्ठ आहे. मग हा कर्मयोग म्हणजे काय? मग आपल्याला कर्म म्हणजे काय? क्रियाशीलता. मग हे कर्म तरी काय आहे? कर्म म्हणजे काय? जसं आपण म्हटलं की तू शरीर नाही आत्मा आहेस, पण हा आत्मा क्रियाशील. मग हे शरीर आहे हे नुसतं निश्चित बघा. मग जसं आपण म्हटलं की हा आत्मा हे शरीर वस्त्र धारण करतो. पण हे शरीर जर तुम्ही तो आत्माच नसेल शरीरामध्ये, तर त्या शरीरामध्ये काय जान आहे? ते शरीर काहीच करू शकणार नाही. ते एका मृत याच्याप्रमाणे असतं. जसं आपण म्हणतो की आत्मा त्याच्यातनं निघून गेला की ती व्यक्ती मृत झालेली असते. आणि म्हणून एरवी सुद्धा मनुष्य हा देह आणि कर्म, जेव्हा देह आणि आत्मा याला जेव्हा याच्या संलग्नतेमध्ये असतो, तेव्हा तो सतत क्रियाशील असतो. कोणामुळे? कर्म, त्या आत्म्यामुळे. आणि म्हणून त्या आत्म्याच्या क्रियाशीलतेमुळे तो देहही क्रियाशील असतो. आणि म्हणून त्या आत्म्याला गुंतवणं सतत, आणि त्या आत्म्याला कशा प्रकारे गुंतवायचंय, नाही तर तो त्या मायेच्या आच्छादनाखाली कसा येईल ते सांगू शकत नाही. आणि म्हणूनच इथे भगवंत सांगतायत की हे कर्म, क्रियाशीलता काय. हरे कृष्ण माताजी. वाचाल माताजी. हरे कृष्ण. हो माताजी, वाचते. थोडा वाचवा इंटरनेट आवाज नाही, मध्ये हरकत येईल. नाही. बरं. हरे कृष्ण. प्राकृतिक गुणापासून प्राप्त झालेल्या गुणानुसार मनुष्याला असहाय्यपणे कर्म करण्यास भाग पाडले जाते. म्हणून कोणालाही एक क्षणभर सुद्धा काही कर्म करण्यापासून परावृत्त होता येत नाही. नाही, ठीक आहे. इथे नाही वाचलं तरी चालेल. मी सांगते तुम्हाला, ठीक आहे. हो तर माताजी. इथे भगवंत सांगतायत की मग हा जो क्रियाशील आत्मा, ही क्रियाशीलपणा, मग इथे जे भगवंताने सांगितले की सतत क्रियाशील राहणे हा देहधारी जीवनाचा प्रश्न नसून आत्म्याचा स्वभावच आहे. आत्म्याच्या उपस्थिती वाचून भौतिक शरीर हालचाल देखील करू शकत नाही. जसं बघा, एखादी कार आहे
कार पार्किंग मध्ये ठेवली, ती कार पार्किंग मध्ये ती कार तशीच असते हो, जोपर्यंत त्याच्यात आत ड्रायव्हर जाऊन ती चालू करत नाही. ते कारला सांगितलंय म्हणून मग ते इलेक्ट्रिक आणि त्या गोष्टी वेगळ्या, सॉरी. पण त्या कारमध्ये जोपर्यंत जाऊन तो ड्रायव्हर बसत नाही, तोपर्यंत ती कार चालू करू शकत नाही. आणि म्हणूनच भौतिक शरीर हे मृत यंत्राप्रमाणे जे आत्म्याद्वारे चालविली जाते. हा आत्मा सतत क्रियाशील असतो, तो क्षणभरही थांबू. म्हणून बघा, तुम्ही बघाल की जेव्हा मनुष्य जिवंत आहे तेव्हा हा आत्म्याच्या क्रियाशीलतेमुळे सतत काही ना काहीतरी आपण गुंतलेलो असतो. म्हणून आत्म्याला कृष्ण भावना भावित सत्कर्मामध्ये संलग्न व्हावे लागते, नाही तर तो या प्रकृतीच्या, म्हणजेच लिहिलंय की, म्हणून लिहिलंय की प्रकृतीर जैर गुणही, ह्या ज्या प्रकृतीचे गुण आहेत ना, त्याच्यामध्ये तो येतो आणि मग तो त्या भौतिक शक्तीच्या प्रभावाखाली आत्मा भौतिक गुणांची प्राप्ती करतो. ज्या आकर्षणापासून आत्म्याचं शुद्धीकरण करण्याकरता त्याला शास्त्रामध्ये सांगितलेल्या विहित कर्मांमध्ये संलग्न करणे आवश्यक असते. कृष्ण भावनेचा आश्रय घेतलेल्या, हे भागवतामध्ये ज्याचं पुष्टी दिलेली आहे की कृष्ण भावनेचा आश्रय घेतलेल्या मनुष्याने जरी शास्त्रामध्ये सांगितलेल्या विहित कर्मांचं पालन केलं नाही किंवा भक्तिपूर्ण सेवेचं योग्य आचरण केलं नाही आणि जरी तो आदरच्यापासून पतित झाला असला तरी त्यामध्ये त्याची हानी किंवा वाईटही नाही. पण जर त्याने शुद्धीकरणासाठी शास्त्रामध्ये सांगितलेल्या सर्व नियमांचं पालन केलं आणि तो जर कृष्ण भावना भावित नसेल तर त्याला त्यापासून काय लाभ होणार? बघा, मग ज्याने भक्तिपूर्ण सेवेचं योग्य आचरण केलं नाही, जरी तो आदर्शापासून पतित झाला असला तरी वाईट नाहीये, कारण त्यांनी कृष्ण भावनेचा आश्रय घेतलेला आहे. त्यांनी ती भक्ती भावना मनामध्ये, फक्त तो तडीच जात नाहीये. परंतु तिथे आपल्याला 6व्या-7व्या अध्यायामध्ये याचा उल्लेख अजून करणार आहे की जरी ती अर्धवट राहिली तरी त्याचं काहीही नुकसान नाहीये. पण जर ती भावनाच मनामध्ये नसेल तर त्या नियमांचं पालन, त्या सकाम कर्मामध्ये अडकला तर त्याला काय लाभ होणार आहे त्याचा? आणि म्हणून कृष्ण भावनेच्या या स्तरापर्यंत उन्नत होण्यासाठी ती शुद्धीकरणाची प्रक्रिया अत्यंत आवश्यक आहे. यास्तव संन्यास किंवा इतर कोणतीही शुद्धीकरणाची प्रक्रिया ही कृष्ण भावना भावित होण्याच्या अंतिम ध्येय प्राप्तीसाठी सहाय्यकारक म्हणूनच आहे, कारण कृष्ण भावनेशिवाय सर्व काही व्यर्थ आहे. कारण ते फलुग वैराग्य आणि मग ते युक्त वैराग्य आपण जेव्हा जाणू 6व्या अध्यायात, कारण मग सगळा खोटेपणा नकोय. आता त्या खोटेपणावरच आपण येणार आहोत. आणि म्हणूनच या सगळ्यासाठी कृष्ण भावना भावित कर्म करणं आणि त्या भक्ती भावनेचं, ज्या भक्ती योगाची आपण पूर्णपणे जाणून घेतोय, कारण हा जो क्रियाशील देह आहे हा आत्म्यामुळे आहे. त्या आत्म्याला कुठेतरी त्या कृष्ण भावनेमध्ये गुंतवणं गरजेचं आहे. नाहीतर या मायेमध्ये तो पूर्णपणे, जसं आपण बघितलं, कामातून क्रोध, क्रोधातून बुद्धीचा नाश आणि मग ते सगळं अधःपतन होतंय. कारण ते कुठेतरी प्रकृतीच्या गुणामध्ये काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या अनर्थामध्ये सगळं अडकलेलं आहे. आणि त्याच्यावरती या सगळ्याचा परिणाम आहे आणि त्याच्या प्रभावाखाली तो जगतोय. म्हणून त्याला कुठेतरी त्या त्या सगळ्या गोष्टींपासून ज्ञान देणं आणि त्या कृष्ण भावनेमध्ये आणणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे आपण जाणण्याचा प्रयत्न करतो. मी हा 6वा श्लोक आज शेवटचा घेते. थोडंसं थांबते मी इथे आज आणि मग आपण थोडीशी चर्चा करूया. माताजी, एवढं वाचाल 6वा श्लोक? हो माताजी. हरे कृष्ण. जो कर्मेंद्रिय संयमित करतो परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत आहे तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. हरे कृष्ण. आणि म्हणूनच इथे भगवंतांना मिथ्याचार नको आहे. कारण जो संन्यास घेतोय फक्त, मग जो फक्त बाह्य आवरणांनी, की मी त्या गोष्टीपासून स्वतःला आवरलेलं आहे आणि मी कुठेतरी, जर मग तुम्हाला चित्रच दाखवायचं झालं तर त्या मिथ्याचारी व्यक्तीचं चित्र मी दाखवते तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
मग इथे आपण बघतोय बघा, की हा जी व्यक्ती आहे ही कशी ही तुम्हाला वाटतेय का बघा, मला सांगा बरं मग तुमच्या मते, की ही व्यक्ती पूर्णपणे संन्यासी वागतीये का तुम्हाला? काय वाटतंय या व्यक्तीकडे बघून? याने पूर्णपणे संन्यास स्वीकारलाय, हा पूर्णपणे युक्त झालेला आहे, युक्त वैराग्यात आहे. अगदी अगदी तुमच्या मनातलं जे उत्तर असेल ते बिनधास्तपणे द्या. काय वाटतंय या व्यक्तीकडे बघून? फक्त साधुवेश धारण केलेला एखादा माणूस असं वाटतंय तो. आणि काय हातामध्ये आहे? मोबाईल हातामध्ये मोबाईल आहे. मोबाईल आहे सिगारेटचं आणि खोकं जगाशी दिसतंय. जोडलाय. आणि सिगारेट बघा, आहे. अगदी बरोबर. म्हणजे बघा पूर्ण माताजी, अध्यात्म नाहीये. अगदी बरोबर. म्हणजे कुठेतरी फक्त दाखवण्यासाठी ती व्यक्तीनी फक्त मिथ्याचारी, हा जो मिथ्याचारीपणा आपल्याला दिसतोय, तो हाच भगवंत सांगतायत, की कृष्ण भावनेमध्ये कर्म करण्यास नकार देणारे अनेक मिथ्याचारी आहेत, जे आपण ध्यानस्थ असल्याचा देखावा करतात. वास्तविकपणे असं लोक आपल्या मनामध्ये इंद्रियोपभोगाचेच चिंतन करीत असतात. असे ढोंगी लोक फाजील अनुयायांना फसवण्यासाठी शुष्क ब्रह्मज्ञानावर प्रवचन देतात. अगदी स्वतःला तत्वज्ञानी समजतात, पण हे मुळात लुच्चेच असतात. या श्लोकामध्ये त्यांना लुच्चा म्हटलेलं आहे. इंद्रिय तृप्तीकरता मनुष्य आपल्या कुवतीप्रमाणे कोणत्याही आश्रमाचं पालन करू शकतो, पण जर त्याने या आश्रमांना अनुलक्षून असणाऱ्या नीती-नियमांचंच पालन केलं नाही, तर तो आपले जीवन शुद्ध करण्यामध्ये यथावकाश प्रगती करू शकतो. आपण योगी असल्याचा देखावा करतो, पण वास्तविकपणे इंद्रियोपभोगांच्या विषयांच्या शोधात असतो. कारण कुठेतरी चाचपडतंय त्याचं मन. मग याच्यावर खूप छान गोष्ट कथा एक आहे, की सुकृत आणि अ, अ, ज्याचं खूप छान कथा आहे ती, की जे दोघं जण भाऊत असतात आणि एकाचं नाव असतं कावृत आणि एकाचं नाव असतं सुवृत्त. तर हे दोघं जण भाऊ असतात आणि ते दोघं जण भाऊ एकदा रस्त्याने चाललेले असतात आणि त्यांचे विचार आता नावावरूनच तुमच्या काही लक्षात येईल, की काही त्यांच्या विचारांमध्ये वेगवेगळं साधर्म्य खूप नसतं. तर एकाचे विचार हे असे असतात, की जो कुठेतरी आध्यात्मिक मार्गामध्ये विचार करणारा असतो, तो एक कुठेतरी सकाम कर्मामध्ये पूर्ण अडकलेला असतो, कावृत. तर अशा वेळेला दोघं त्यांच्या मार्गाने चाललेली असतात आणि अचानक खूप पाऊस पडू लागतो. तर ते पाऊस पडताना काय होतं, ते दोघं वेगवेगळ्या दिशेला जातात आणि काही ठिकाणी तिथे थांबतात काही करायला. तर म्हणजे तिथे आश्रयाला थांबतात. तर हा जो सुवृत असतो ना, तर तो एका ना अ, वेश्यालयाच्या तिथे जातो जिथून आणि तिथे मग पाऊस पडतोय म्हटल्यावर कुठेतरी फक्त एका आडोशाला तिथे उभा राहतो. पण हेच त्याचा दुसरा भाऊ त्या देवळाच्या बाजूला जातो, कारण तिथे जवळ असतो तो आणि तिथे त्या भागवताचा वगैरे आवाज येत असतात आणि तिथे तो जातो आणि तिथे तो थांबलेला असतो. पण आता हा सुवृत आहे आणि हा कावृत आहे, तर मग ते दोघंच वेगवेगळ्या जागी तर थांबलेले आहेत. परंतु हा सुवृत ज्या ठिकाणी थांबलेला आहे, त्याच्या मनामध्ये काय चालू आहे? त्याच्या मनामध्ये चालू आहे, की मग माझा भाऊ तिकडे गेला आणि तो भागवताचं ज्ञान घेतोय. मला कधी जाऊन ते ऐकता येणार आहे? मला कधी तिथे देवळामध्ये जायला मिळणार आहे? कधी मी इथून बाहेर पडू शकेन हा पाऊस थांबल्यावर? आणि त्याच्याच विरुद्ध कावरूच्या मनामध्ये काय आहे? अरे, तो तिथे गेलाय त्या वेश्यालयाच्या तिथे गेलाय म्हणजे तिथे तो अगदी मजा करत असेल. त्या स्त्रियांबरोबर तो आचरण करत असेल आणि स्त्रियांच्या संग करत असेल आणि हे सगळं या कावरूच्या मनामध्ये असतं. बघा, कुठल्या जागी आहेत आणि काय मनामध्ये चाललंय आणि हे सगळं झाल्यानंतर पाऊस थांबतो थोड्या वेळाने आणि पाऊस थांबतो थोड्या वेळाने आणि मग ते दोघंही भाऊ येत असतात आणि ते मार्गाला लागतात आपल्या आपल्या मार्गाला जाण्याच्या. परंतु एक जोरदार वीज कोसळते आणि ती जोरदार वीज कोसळून त्या दोघांच्याही अंगावर पडून त्या दोघांचाही तिथे मृत्यू होतो. आता दोघांचा मृत्यू झाल्यानंतर या कावरूतला घ्यायला यमाचे दूत येतात, यमदूत येतात. आणि मग तो म्हणतो, की तुम्ही मला का घ्यायला आलेले आहात? मला का नरक यातना भोगायच्या आहेत? कारण माझ्या मनात नाही, पण माझा भाऊ तिकडे थांबला होता त्या अ, वेश्यालयाच्या जागी आणि तो तिथे होता स्त्री संग करत. तर मी तर इथे देवळामध्ये होतो. मग तुम्ही तिथे घेऊन चाललायत आणि मला काय नरक यातना मिळणार आहे? तेव्हा यमदूत सांगतात, की तू जरी तिथे त्या जागी होतास, तू देवळामध्ये जरी आश्रय घेतला होतास, तुझ्या मनामध्ये काय विचार चालले होते?
तुझ्या मनामध्ये सगळे इंद्रिय तृप्तीचे विचार होते. सगळ्या त्या इंद्रिय विषयांच्या वासनेमध्ये तू होतास आणि मग तुझ्या मनात जरी तू ती जागा देवळामध्ये सारख्या पवित्र ठिकाणी होती, तरी तुझं मन काय? आणि म्हणून तुझ्या मनात व्याभिचार चाललेला होता सगळा आणि म्हणून तुला नरक यातना या नक्कीच आहे. आणि अशा प्रकारे बघा, की अशा व्यक्तीला मग लुच्चाच म्हटलं पाहिजे. कारण त्याच्या मनामध्ये मिथ्याचार आहे. भगवंतांना असा मिथ्याचार नको आहे. आणि म्हणून अशा मिथ्याचारी व्यक्तीचे मन हे नेहमीच अशुद्ध असते. त्याच्या ध्यानाच्या देखाव्याला कवडी मात्रही किंमत नाही. अशा प्रकारे भगवंतांना हा मिथ्याचार नको आहे अर्जुनाकडून हे आपण पुढे जाणणार आहोत. मला थोडीशी विश्रांतीची गरज आहे. तर आपण थोडं इथे थांबूया. तर आपण हळू पुढे जाऊया. नक्की आपण पुढच्या याच्यामध्ये पूर्ण पण करू. आज मी पहिले काही श्लोक पण घेतले म्हणून. पण सगळ्यांना खूप म्हणजे थोडं मी हळू जातीये म्हणून त्यासाठी क्षमस्व. पण आपण चर्चा करूया आणि कुणाच्याही मनामध्ये काही विचार असतील तर ते नक्की माझ्याशी शेअर करा. मी रेकॉर्डिंग थांबवते.